आकडे सावके घे दे का आकडे पुढे पुढे शांतपत्ती करीत राहतात नाही तर काय हॉटेल अतिथी बांबू आहे. अतिथी बांबू होय होय. मग बांबू बांबू काय करतात रावशी तू हो आपले समोर पुढे अरे जामूचा पासा आणले चान्स तुम्ही आता बघायचा नाही अकडे हे मासो जर कोणा कोयो असलो तर ह्याच्यातलो काढून भाजून खावा लागेल ताबडतो की काय हवे आणखी भात मरानच काढला आळाप मारून झाला. चला मग चला चला बसा. तर चला जेवण वगैरे मस्त होता बांबू हॉटेलमध्ये. कधी मालवणात जर इलास तर बांबू हॉटेलमध्ये यावा. नंदन जेवलंस त्याचा काही फायदा नाही कारण तू जेवलंस नाही तर रुमाल खातस म्हणजे काय तर बघ म्हणजे काय तर बघ बघ ते काय उपयोग नाही. अरे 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 बारकुस दिसलंय म्हणून काय आला तुमका वाटला आता बर करा बर अरे डॅम मोडला खाली ठेव हा ठेव अजिबात उठू नको. तुमका काय वाजता मग तुम्ही ज्या उडू वाजताकडे उभो पडलो मस्त पैकी आईस्क्रीम सावगे मला पाजायचा आता आमका जिल्ह्याच्या बड्डेचा मस्त पैकी आईस्क्रीम दी हा पण भारी इथला मावा हा चालत हे बघा चालीवर फिक्स केलंय आईस्क्रीम का तू पुढे बघ रे बाबा नंदोनी फंदो नको तुझं. अरे पण आईस्क्रीम राहुला गावचा मरो तुझा कधी तुझ्या बड्डे नाही गावचा आईस्क्रीम रे बाबा पोट जाम आमच्या जागा होय ना रे माका का तू चौकशी होता नाही होतो लो आम्ही गाडी आहेत गावची नाही आता घरात डायरेक्ट चे केक होतं काढून नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी आणि इकडे ओमकार गाडी स्वागत करता तुमचं. आणि आता आम्ही चाललो फिराक मालवणात. तर चला मंडळी ही बघा सगळी पलटे ना मंडळी. आता आम्ही चाललेलो आहोत. बाबा तू फोटो काढूनच वाटला काय हर्षद राणे काय म्हणतात. अरे गाडी पुढे बघून चालू बाकी पैसे द्यावा चला. अरे आता इथे ना 5 मिनिटात आला पैसे काढायचा पेट्रोल टाकू. हे पुढच्या पेट्रोल पंपात आता जाईल ना विचारा ठिकाणी जाईल ना गाडी पेट्रोल पंपात अगं. काय मग आहे कसं वाटतंय तुला. मस्त वाटतंय मला उशीरच झाला निघायला. कशाला कशामुळे नैसर्गिक कारण सांगणार तुला कशामुळे ते अनुभव घ्यावा. पुष्पा नाही आपण. तर मित्रांनो हो बघा पुष्पाच्या पाठी ओमो आमचा जागा चालवणार गाडी. तर मित्रांनो आजचं आमचं ट्रिपचं कारण अचानक भयानक दुपारी 10 वाजता ठरली सकाळी. सगळ्यांका एका जमा करीत आगत माझ्या रेड पडली ते तुमका पुढच्या पार्टमध्ये मी सांगणारच. तर बरेच जण विचारते पुष्पा वर्षा बिरशा कळत तर त्यांना गाडी लागतं त्यामुळे आम्ही घेऊन येत नाही. तर आज फिरा घेऊचा कारण महत्वाचं म्हणजे आज ओम्याचा बड्डे आणि ओम्यान आज आमका पार्टी देऊची मनार घेतल्या. काय खाऊया आपण जेवण काय मागूया. साई मग म्हैशी आता किती दिल्या ना. आर्यन बड्डे काल झालो तुझो पार्टी आज आमका देणार ना. काय नाही 50 खिशात आकडे सावके घे दे का आकडे पुढे पुढे शांतपत्ती करीत राहतात नाही तर काय. हॉटेल अतिथी बांबू आहे. अतिथी बांबू होय होय. मग बांबू बांबू काय करतात रावशी तू हो आपले समोर पुढे हॉटेल काय गावात नाही शोधून हवे कॉलेजच्या हिला बघ मॅप बघ. हिला चल पाठीया पुढे अरे पुढे बरोबर. अरे बाबा पुढे हिला मगाशी ह्याने रोड चुकीचं दाखवल्या नाही तर काय याने मारून घातल्यानंतर मगाशी मी बरोबर आणणार होते एवढ्यात पोहोचणार होतो. चर्चच्या बाजू काहीतरी कॉर्नरला हॉटेल बांबू. काहीतरी चेपून लावू ही गाडी. जवान हा पहिला जवान हा काय विचार नाही तर पाठी आपल्या घरात जाऊया. चल आधी नको येऊ तुम्ही. चल पुढे चल. हा रे मग चला
या मग तिघांना घे. हे काय तुम्ही दिसणार ना आता. थांब ना, इकडे इकडे. हा आलो पाहिजे हा? मग ये ना. हा, ठीक आहे ठीक आहे. चला तर चला मित्रांनो, खैर गेली आईला खादाडीत गेली की का चालत सावसाई घेतो का? हा? कालवा सौंदळा सगळ्यात चिकन मिळत असतं. सौंदळा थाळी कशी आहे? 250. बघा 2 चिकन 2 गावठी 2 कालवा 2 सौंदाळा 8 थाळ्या. तुझी सौंदळा हो. तुझी होती. हो. नाही मी तसरे सांगणार होते ना. माकडा बांगडे 2 गावठी आणि 2 प्युअर. सगळी फिरान दमली आहेत, त्यामुळे आता जेवणाचं ताव मारूचा फंक्शन होमो आहे बघा. काय रे इले ही कालवाची डिश इली बघा. हळू तो कोणच उचलीत नाही यार. जेवा रे पुढे. चिकन इली रसो. साईराजाचं दिलेलं. साईराजा मग मग घेऊ का साईराजाचं भारी आहे. साईराजाचं मग पळवतो. यो गावठी वाला तो बघ. बघा सगळ्यात आमची प्लेट थाळी अशी वाटतं. आमची येत ना. सगळ्यांची थाळी इलेली आहेत, आमचीच रवली आहे. खास माशाची आम्ही. हो भारी आहे. टेस्ट कशी आहे रे? होय होय आमचेच 2 सौंदळवाले आम्ही. अरे जामूचा पासा आणले. चान्सा तुम्ही आता बघायचा नाही अकडे. हे घे हे तुका घे. अरे घे हे बघ 5-6 सौंदळे खेपेन आणले. ते का मी दिलाय त्याका देऊन टाक. बाबा एकच असतात जकडे तकडे. हे तुका घे कुरकुरीत. तर चला मित्रांनो जेवूया. सौंदर्य थाळी एकदम भारी आहे. बघूया टेस्ट. भारी आहे रे. कालवाची भारी आहे. एक पळू कोई महिनचा. मी दिलंय घेतलंय. मस्त जेवण. हे मासो जर कोणा कोयो असलो तर ह्याच्यातलो काढून भाजून खावा लागेल ताबडतोब. होय देवा एकच द्यावा बाकीची रस बास. हे बास ना. वास्तविक आर्यनचा बड्डे झालो. तू काहीतरी मना कोय होतं. कधी तो कधी येत त्या एवढ्यात नाही येऊचा. आम्ही येऊया समुद्रात करूया. समुद्रात आपण तुझे बांगडे बाजू. हे टेंट लावूया कधी. काय हवे आणखी भात मरानच काढला. अरे सायग्या का हव्या. नको नको बस. हो मॅडम तुम्हाला घ्या. हो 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 काका हे का वडा. मग आळाप मारून झाला. चला मग चला चला बसा. तर चला जेवण वगैरे मस्त होता बांबू हॉटेलमध्ये. कधी मालवणात जर इलास तर बांबू हॉटेलमध्ये यावा. तू जाशी आपल्या बायां चालत जाशी तू. हो नाही जमणार म्हणतोय. आता आम्ही चाललो रॉक गार्डनला आणि येत आहे ना घरा. आता रॉक गार्डन आणि कसलो आता रॉक गार्डन करतो आता करणं घरात. खय यार गोल्ड मागे मागे दाखवता की पुढे? मागे मारू एवढं. आता एवढे इला होतं. आता कडून मार आणि कडून बाहेर काढ. किरे तुझ्या रे येऊन देत लवकर. डोक्यात घालायला रे. चला मस्तपैकी आईस्क्रीम सावगे मला पाजायचा आता. आमका जिल्ह्याच्या बड्डेचा मस्तपैकी आईस्क्रीम दी. हा चालेल. हा पण भारीतला. मावा हा चालत. हे बघा चालीवर फिक्स केलंय आईस्क्रीम का. तर मित्रांनो हिरा गिलाव तो पूनमताई हे बघा. हा पुष्पाताई. पुष्पाताई घराकडे. तुम्ही होईसुरले मानगावातले. तर चला मित्रांनो रॉक गार्डनमध्ये
चला रॉक गार्डन. नाही का ना हर्षल नाही येतात का आला? तिकीटा नंदन जेवलंस त्याचा काही फायदा नाही आहे, कारण तू उरतो जेवलंस नाही तर रुमाल खातस म्हणजे काय तर बघ. म्हणजे काय तर बघ बघ. इथे मी आणि वर्षा ते हे खेळत होतो दोघं जण. हे वर्षाक बसा बघूया. नाही बस आता बस बरोबर बोललं. वर्ष दोघा पण बसा हा, दोघं बसा. वर कर. बस जा जा बस नाही तर पप्पा येईल तर तू अगे तिकडे काय माझ्या बाजूला कुठे बसायला आली? काय उपयोग. पाठी बसायला म्हणून पुढे वाजता त्याची गंमतच होती घरी, हा. तो बघ तो हुशार निघाल, तो मागे जास्त गेलो म्हणून. अरे बस हा घ्या घ्या घ्या. आता वरच करू नको. अरे हा. अरे पण तुम्ही आहे ना खाली. काय उपयोग नाही. पारकुस दिसलंय म्हणून का आला तुमका वाटला? आता वर करा वर. अरे डॅम मोडला. खाली ठेव हा ठेव, अजिबात उठू नको. असं ठेव. एकदा वर उचला कोणी पाठवून. अजिबात वर दोन्ही हात पकडा. दाल वाकडी का झाली पण एवढी? अरे त्यांना ताकदच मिळणार ना मी एकटं जर रवलंय तर. अभी रहो बताओ कि भाई किसमें दम है. हो, काय करता बघतो. अरे शाळेची सहल लिहिली ती मास्तरच खेळतोय. सौग्याने पुण्या याचा वजन जास्त. याच्या खाली होत नाही पडलंच जाऊ. हे पुढे उडावशी खाली हवा एक कोणतरी उडवा. तो सौगे आमका बसा सांगतो. तुमचं काय वाजता माझ पुणग्या उडवा कडे उभो पडलो. काम ओके चालेल पडत. नाही तुम्ही बसतात बघा कशी बसली नाही माहिती. ये हो मॅ वरना खाली ये जा एकदा जा ना. और जा नाही तर बघ मोठं झालं काय ती माती सगळी पॅन्टी कपड्यांची बूट घालून जा. हात धरूचे नसतात. अरे तो पण हिले नसतो आता तुका. हात धरूचे नसतात. बाकी काय पुढे उडावलं हो मॅ झाला फिरा चायला. आता तुमचं अजून काय बघूचा? मारी किती आहे तो? 500 रुपये. वाजवल्याबद्दल 100 वाढून द्यावा त्या का. कळलं ना कसा वाजवतो आता म्हणून आम्ही वाजवून उपयोग काय देतो सांग. घेणाऱ्यानंच वाजवतो. कसं सांगला कसं वाजवतं? दाखवलं त्याच्या आधी तो कसं वेगळं. कसं वाजवत होतं कसं वाजवतं? हे बघ तुका वाजवतो तर हाती नको वाजून दे. जर त्याशिवाय समजतं असा कसा करू चला. हे ठेवा 10 रुपये पडतले हातीत घेऊ. चला आता मग घेत मस्त चला समजलं ना कसं टॅक खातो माझं. मी वाजवलंय तर काय फायदोच नाही. मी वाजवून आणि हा काय मी होय तितके वाजव. ह्या काय गिरायकानंच खरं घेऊन या या ह्यो पूजेचो शंका दक्षिणमुखी आहे. हे पण आहे ना माझं का वाजवतो वाजवीत नाही. ह्यो पाणी हे करूचो पूजेचं. तर मित्रांनो अशा प्रकारे रॉक गार्डन फिरण झालेला लगेच पटापट. चला मॉप केलास चला घरात जाऊचो मार्गस्थ धरा. काय नाही बाबा सावकाश नाहीतर काय घराकडे जाऊचं आमका चौकाश की तू रागावलास काय? त्यावर त्याने हळू केल्या गाडी डायरेक्ट. तू हर्षद अरे आमच्यावर रागावलंस की काय? झाडा लावून नाही मिळाला. नाही ती गाडी आहे. मेले 4 चोट्या टायमिंग दिलेला घरा घेऊचो. अरे ड्रायव्हर सिद्धेश पवार काय रे? ड्रायव्हर सिद्धेश पवार आता. हो सावके तो बघ गाडी चालवता. शिस्तीत
शिस्तीत म्हणजे गाडी चालवू जातो त्याला सांगतो पुन्हा एकदा ग्राउंड मध्ये नंतर तू बाबा डोके बाहेर काढू नको तू समजलं ना हे पुढे बघ बाबू ए तू पुढे बघ रे बाबा नंदोनी फंदो नको तुझं ऐकत राहत अरे पण आईस्क्रीम राहुला खाऊचा मरो तुझा कधी? तुझ्या बड्डे नाही खाऊचा नाही आईस्क्रीम रे बाबा पोट जाम कर आमच्या जागा होय ना रे माका का तू न चौकशी होता नाही होतो लो नाही, नाही. आम्ही गाडी आहेत खाऊची नाही आता घराकडे आहे चे केक ओळख खाद्यावर अरे केक ओम्याचो कापूच कूलर थांबाय आमच्या घराकडे चालले टाकूया उडून आमच्या घराकडे कापले नाही तू आम्याच्या घराकडे पुन्हा हा. ओम्याच्या घराडे केकच मोठं घेतला त्या मनात कापलेला काय नको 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 गाडी येतच कापली रे तरी आमच्याकडून गिफ्ट ओम्या ओके पडला हा प्लॅस्टिकची पिशवी काढ सायग्याकडे वेटिंग कधी समजा बया आहे तू ये का धर बाबा त्याच्या सारखाच काय तू कोणाच्या बाबा होय हर्षद घ्या एवढं ह्या समजा नको नको या ना हळू बाबू सिद्धेश पवारात पुन्हा एकदा सांगतो गाडीवर चालवताना स्टेअरिंग वर चालवण्याची आम्ही संधी दिला पण आमचा जीव आमचं मुठीत घेऊन बसायचा हळू चल बाबू कशी त्याच्यापेक्षा तुम्हीच गाडी चालवणार ए या चाल सौग्यांता मी चालवतोय मग मी एसटीन आपला तर माझ्या जिला घेणे मी जाईल आमका रिस्क घेऊचीच नाही काय आमचं आम्ही सगळी जण जाऊची तू आपली एकटी घेऊन ये गाडी आणि हर्षद चला घरीला जवळ घरीला चला जवळीला चालू केलंस की का हे आ गया काळोख झालो का आणला जाऊ नाही मला एक तर घरात नंतर मार्ग तुम्हाला रे काय सांगायला आता माझं मरण आहे सिद्धेश भाऊ रळू कुत्रे इथे मॉप असतात वाटेवरचे सगळा गाडीवर शान उडवलाय ओमे जेवलेला जिरला की ना आमचा नाही जिरला जेवणच तसं झाला आता जायचं आहे ना चला आता घरी डायरेक्ट बाय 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 पुढच्या व्हिडिओत भेटूया चला तोपर्यंत बाय बाय अरे थांबता बाय बाय चला बाय बाय काय रे काय करता तो बघतोय मी जमणार नाही आता हा पायान त्या क्लच दाबूक जमत नाही हा अजून पाय धुडत नाही कोणतं औषध हो बंद पडली गाडी याला अशी आहेत थांबव बाबा चला अशा प्रकारे इथेच थांबूया बाय बाय यायचंय बाय बाय हे दरवाजा लावलेलो नाही थांब उठ हे थांब घे हे पोरा दंड नाही चल रे. ए ही म्हशी कोणची आमचे नाही नाही कोणचे हे म्हस पुढे बघ हे म्हस तुमची नाही आमची नाही ना चला अशा प्रकारे आमचा चौघ्या घाईसूनच सोडू का होता इथे चल मी येतो तर चला मित्रांनो अशा प्रकारे फिरून झालेला चला ओम्याचा बड्डे होतो तर आता बाय बाय आता बोलाक सुधरत नाही जेवण हवी ताकद तिला बरोबर भारी मेला जेवण मस्त आठवण राहणार आमच्या ओम्याच्या बड्डे केक वगैरे आम्ही कापलो नाही आता संध्याकाळी